कौन है बे? तेरा बाप है बे? तुमच्या सगळ्यांचा बाप आला. घाबरणे आमच्या रक्तात नाही, कारण आमचा बाप बापाचा बाप होता. अरे आग विझवणारे जरी पाणी असेल तरी पाण्याला आग लावणारा भीमराव माझा होता. भीमराव माझा. खंडेश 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 खंडेश. ना आमचा लालबागचा राजा, ना परळचा, ना पुण्याचा, ना मुंबईचा. आमचा फक्त एकच आणि एकच राजा, ज्याचा जगात गाजावाजा. जाके देख रिकॉर्ड में कौन इंसान है कि भगवान है. फूलों की कहानी बहारों ने लिखी, फूलों की कहानी बहारों ने लिखी, रातों की कहानी सितारों ने लिखी. अरे हम नहीं है किसी के गुलाम, क्योंकि हमारी जिंदगी बाबा साहब जी ने लिखी. बाबा साहब जी ने लिखी. आकाश आकाश अंधार झालाय फार, आता दिवा पाहिजे. अंधार झालाय फार, आता दिवा पाहिजे. पुन्हा एकदा जाती धर्माने ग्रासून टाकलेल्या भारत देशाला भीमाईचा भिवा पाहिजे. ज्या दिवशी माझा समाज एक होईल, त्या दिवशी माझा इतिहास पूर्ण होईल. चळवळ प्रबळ कर हा बदल, वाघाची चाल घे, दाखवची गरमय हे सुगर, जिद्दीची ढाल घे. चळवळ प्रबळ कर हा बदल, वाघाची चाल घे, दाखवची गरमय हे सुगर, विद्येची ढाल घे. कर हा उठाव घालून गाव हाती मशाल घे. जग जिंकुनी उठ पेटुनी मिठीत आभाळ घे. लढादा छातीचा कोट करूनी, तो छावा येऊ दे शेप घेऊनी. लढ आता छातीचा कोट करूनी, तो छावा येऊ दे झेप घेऊनी. जय भीम, क्रांतीचा नारा हा, जय भीम आमचा किनारा हा. जय भीम बोले दरारा हा, वैऱ्या इशारा हा. जय भीम, क्रांतीचा नारा हा, जय भीम आमचा किनारा हा. जय भीम बोले दरारा हा, वैऱ्या इशारा हा.
आमचा किनारा जय भीम बोले दरारा वैऱ्या इशारा जय भीम क्रांतीचा नारा जय भीम आमचा किनारा जय भीम बोले दरारा वैऱ्या इशारा जातीचा खोट करूनी ओझावा येऊ दे झेप घेऊनी जय भीम क्रांतीचा नारा जय भीम आमचा किनारा जय भीम बोले दरारा वैऱ्या इशारा